बागुलबुवा. कोणाला कधी कसा भूताचा अनुभव येईल हे काहीच सांगता येत नाही. काहींसाठी हे अनुभव काही क्षणापुरते असतात, तर काहींसाठी याचा कालावधी हा न संपणारा असतो. आज आपण या दोन्ही प्रकारांचे अनुभव जाणून घेणार आहोत. हा अनुभव माझ्या एका मैत्रिणीसोबत घडला होता. ती तेव्हा 13वीत म्हणजेच ग्रॅज्युएशनच्या पहिल्या वर्षाला होती. कॉलेजच्या दिवशी हौसमौजेसाठीचा खर्च काढण्यासाठी ती एका ठिकाणी पार्ट टाइम काम करायची. ते एक पाळणा घर होतं. ते एक बाई चालवत होती, पण माझी मैत्रीण तेव्हा तिच्या मदतीला जात होती. कॉलेज सकाळचं असल्याने बाकीचा संपूर्ण दिवस ती तिथेच घालवत होती. तिला लहान मुलं आवडत असल्याने तिचाही तिथे चांगलाच वेळ जात होता. कामाला लागून 1-2 दिवस झाले असतील. तिने तिथे एक वेगळीच गोष्ट नोटीस केली. दुपारी साधारण 2 वाजता तिथे असलेली मुलं एक एक करून आपोआपच रडू लागायची. हे खरंच खूप विचित्र होतं. त्यांच्याकडे नीट पाहिलं तर रडताना त्यांची नजरही एका जागी स्थिर नसायची. जणू त्यांची नजर खोलीत कोणाला तरी शोधत आहे. कोणीतरी भयानक खोलीत आलं तरी आहे, नाहीतर कोणीतरी येणार तरी आहे. माझी मैत्रीण त्यांना शांत करायचा पूर्ण प्रयत्न करायची, पण बरोबर रडीच्या दरम्यान ती मुलं काहीही न करता गप्प बसायची. असंही नसायचं की ती उपाशी आहेत किंवा त्यांना त्यांच्या आईंची आठवण येते, कारण नंतर ती सगळीच नॉर्मल वागायची. एखादं कधीही न रडणारं पोरही 2च्या फेऱ्यात आपोआपच रडू लागायचं. पण तेव्हा तिने त्याकडे जास्त लक्ष नाही दिलं. तिनेही तिथल्या बाईलाही सांगून पाहिलं. ती त्या बाईला सांगायला गेली तेव्हा ती तिथे एकटीच काहीतरी बडबडत होती. ती माझ्या मैत्रिणीला पाहून गप्पच राहिली. काही सेकंदाने ती जरा शांत स्वरात म्हणाली, मुलं सहसा त्यांची झोप पूर्ण नाही झाली की दुपारची रडतातच. त्यांना आधी झोपवायचा प्रयत्न कर. तिलाही ते पटलं आणि ती तसंच करण्याचा प्रयत्न करू लागली. पण दुपारी 2 वाजता गाढ झोपलेली मुलं ही अचानक झोपेतून दचकून जागी होत आणि जोरजोरात रडायला लागत. एके दिवशी तिला तिथे एक विचित्र अनुभव आला. तिने मुलांना झोपवलं होतं. खिडक्यांचे सगळे पडदे लावून टाकल्यामुळे खोलीत संपूर्ण अंधार पसरला होता. त्या रूममध्ये तितकीच शांतताही पसरली होती. त्यामुळे तीही जरा आरामात बसून राहिली. अचानकच तिथला एक नरम प्लॅस्टिकचा बॉल बास्केटमधून बाहेर टापटाप करत तिच्या जवळ आला. पण त्या आवाजापेक्षाही भयानक गोष्ट तिला तिथे ऐकू आली. तो बॉल कोणीतरी रागात चिरडल्याचा आवाज. तिने पाहिलं तर खरोखरच तो बॉल कोणीतरी चिरडला होता. ती सगळीकडे पाहू लागली. सगळी मुलं तर झोपली होती आणि त्यांच्यात तितकी ताकदही नव्हती की कोणी तो बॉल असा दाबून टाकू शकेल. सगळ्या मुलांकडे पाहत असतानाच तिला तिथल्याच एका बास्केट मागे एका मुलाची आकृती दिसली. भयानक काळ्या रंगाची. ती उठून तिथे जाणार तो सगळी मुलं जोरजोरात रडू लागली आणि ती आकृती कुठे गायब झाली. तिने पाहिलेली ती आकृती हा कदाचित तिचा भासही असू शकतो, पण तिच्या समोर असलेला तो चुरघळलेला बॉल तो काहीतरी वेगळंच सांगत होता. तिला त्यानंतरही तिथे असे भास होतच राहिले. त्या मुलांव्यतिरिक्तही तिथे कोणीतरी असल्याची एक जाणीव तिला होत असे, पण ती तिथे मुलांना सांभाळण्याचं काम करतच राहिली. एके दिवशी कॉलेजमध्ये स्पोर्ट्स चालू होते, त्यामुळे कॉलेजची मुलं एकत्र जमली होती. तिथे तिची ओळख योगायोगाने आरतीशी झाली. आरती ही याआधी तिथेच त्या पाळणा घरातच हेल्पर म्हणून कामाला होती. माझी मैत्रीण तिथे काम करते आहे हे कळताच तिने तिला थेट प्रश्न केला, तुला तिथे काही जाणवलं का? माझ्या मैत्रिणीने तिला उलट प्रश्न केला, का? असं का विचारतेस मला? जाऊ दे, काही नाही, असं म्हणत ती हा विषय टाळू लागली. बरंच विचारल्यावर ती म्हणाली, पाळणा घर चालवते ना, तिचा मुलगा एका अपघातात मरण पावला. लोक म्हणतात तो अजूनही तिला भेटायला तिथे येतो. माझ्या मैत्रिणीला झालेले भास, तिथे दिसलेली ती सावली, तो बॉल आणि एकटीच बडबडणारी ती बाई, हे सगळंच तिच्या डोळ्यासमोरून फिरलं आणि तिच्या अंगातून शिरशिरीच आली. ती रात्रभर याच गोष्टींचा विचार करत कूच बदलत राहिली आणि तिने तो पार्ट टाइम जॉबही सोडून दिला. का कोणास ठाऊक,
पण काही महिन्यांनी ते पाळणाघरही बंद करण्यात आलं. मी आज 25 वर्षांची आहे. तुम्हाला हे ऐकून कदाचित आश्चर्य वाटेल की मी आयुष्यातील 10-12 वर्ष अशा गोष्टींसोबत घालवली ज्याला लोक भूत, आत्मे अशा नावाने ओळखतात. मला याची जाणीव साधारण वयाच्या 7व्या वर्षाला झाली. एके रात्री मी नेहमीप्रमाणे झोपली होती. मला अचानकच माझ्या पायाला काहीतरी घट्ट दाब जाणवला. मी झोपेत होते. मला वाटलं माझ्या पायात माझी चादरच गुंडाळली गेली असावी, म्हणून माझं तितकं लक्ष गेलं नाही. पण दुसऱ्या क्षणी माझा पाय एका जाडजूड हाताने घट्ट पकडल्याची मला जाणीव झाली. सकाळी माझ्या पायावर तसे लालसर चट्टे दिसत होते. मी घरच्यांनाही ते दाखवले, पण झोपेत मीच काहीतरी केलं असेल म्हणून त्यांनी त्याकडे तितकं लक्ष नाही दिलं. त्यानंतरही मला असे अनेक भास होत राहिले. कधी वाटे झोपेत मला कोणीतरी ढकलत आहे, तर कधी कोणीतरी मला रोखून पाहत आहे. असेच दिवस जात होते. तेव्हा मी साधारण 8 वर्षांचे होते. मी नुकतीच झोपायला गेले होते, त्यामुळे आतल्या आत तशी जागीच होते. तेव्हा अचानकच कोणीतरी माझा पाय घट्ट पकडून मला पलंगावरून अक्षरशः खाली ओढलं. मी धाडकन जमिनीवर आपटले. माझे समोरचे 2 दात पडून तोंड रक्तबंबाळ झाले होते. याही वेळी मी घरच्यांना सांगण्याचा प्रयत्न केला, पण कोणी तेव्हाही माझ्यावर विश्वास ठेवत नव्हतं. अजून 1-2 वर्ष झाली. त्या दिवशी मी घरी एकटीच होते. मी कॉम्प्युटरवर गेम खेळत असतानाच मला बाहेरच्या रूममध्ये काहीतरी पडल्याचा आवाज आला. तसा माझ्या अंगावर काटाच आला. मी पटकन पाठी वळून पाहिलं तर मला तिथे जमिनीवर स्पष्ट एक सावली दिसली. याचा अर्थ हॉलमध्ये नक्कीच कोणीतरी उभं होतं. मी जागेवरच उभी राहून त्या सावलीकडे पाहिलं तर ती झपकन पाठी सरकली. माझे घरचे येईपर्यंत मी त्या खोलीत घाबरून तशीच बसून राहिले. मला हे पटलं होतं की मी ज्या घरात राहत होते ते घर झपाटलेलं होतं. प्रॉब्लेम हा होता की जे मला दिसत होतं, जे मला जाणवत होतं, ते माझ्या घरच्यांना कधीच जाणवलं नव्हतं. मी आता मोठी झाले होते, पण माझी अवस्था दिवसेंदिवस खराब होत चालली होती. मी मित्रमैत्रिणींसोबत मिसळत नव्हते. सगळ्यांशीच जेवढ्याच तेवढं बोलायचे. सगळ्यांच्या मते हे केवळ माझ्या मनाचे खेळ होते. कदाचित मला मानसिक आजार झाला होता. हे ऐकून तर मी अजूनच खचून गेले. घरचे मला डॉक्टरांकडेही घेऊन गेले. त्यांनी मला काउन्सिलिंगचा सल्ला दिला, पण मला हे बिलकुल पटत नव्हतं. त्या रात्री मी घरच्यांशी खूप भांडले. शेवटी एका मुद्द्यावर आम्ही एकमत झालो. माझ्या मते आमचं राहतं घर हे झपाटलेलं होतं, म्हणून मग घरच्यांनी मला मावशीकडे राहायला पाठवलं. त्यांनी मला एक अटही घातली, जी मी मान्य केली. जर मला तिथे मावशीच्या घरातही तसेच भास झाले तर मी घरच्यांचं ऐकून डॉक्टरांचे काउन्सिलिंगचे क्लास अटेंड करायचे. ठरल्याप्रमाणे मी मावशीकडे राहायला गेले. तिथे साधारण माझ्याच वयाची एक आणि दुसरी एक छोटी अशा माझ्या 2 मावस बहिणी होत्या. आम्ही तिघींनी त्या दिवशी खूप मस्ती केली, खूप गप्पा गोष्टी केल्या आणि खूप खेळलोही. मी बऱ्याच वर्षांनी इतकी हसत खिदळत होते. मला माहीत होतं ते जे कोणी होतं ते इथे येणारं नव्हतं, म्हणून मी बिनधास्त झोपून गेले. रात्रीचे 3 वाजले होते. मला अचानक जाग आली. आमच्या बेडरूमचा दरवाजा अलगदच उघडला गेला होता. बाहेर पॅसेजमधल्या लाईटच्या उजेडात मला दारात कोणीतरी उभं असल्याचं दिसलं. त्याला पाहून मी जोरात किंचाळले. तिथे माझी छोटी बहीणही माझा आवाज ऐकून जोरजोरात ओरडू लागली. घरच्यांनी लाईटी लावल्या तर ती आकृती कुठे गायब झाली. ते मला याही घरात दिसलं. याचा अर्थ तो माझाच भास होता, म्हणून मी रडू लागले. पण माझ्यापेक्षा तर जास्त माझी छोटी बहीणच रडत होती. माझं सगळ्यांना माहीत होतं. तुला काय झालं असं रडायला, असं म्हणत मावशी तिला दम भरू लागली. तेव्हा ती जे काही बोलली त्याने माझं तोंड खुलच राहिलं. मम्मा, तिथे दारात कोणीतरी भयानक उभं होतं. याचा अर्थ तिनेही ते पाहिलं होतं. या गोष्टीने खुश व्हावं की रडावं मला हेच कळत नव्हतं. म्हणजे भूताने माझं घर नाही तर मलाच झपाटलं होतं. ते जे काही होतं ते मलाच चिकटून होतं. हे सगळं माझ्या हाताबाहेरचं आणि समजण्यापलीकडचं होतं. घरच्यांच्या सांगण्यावरून मी नाईलाजाने काउन्सिलिंगला जाऊ लागले. तर मावशीच्या सल्ल्याने माझ्यावर देवाधर्माचेही उपचार सुरू केले. मला यासाठी नाशिक वगैरेलाही नेण्यात आलं. 1-2 वर्षांच्या या दुहेरी प्रयत्नाने मला होणारे ते भास आपोआपच कमी होऊ लागले.
पण ते नेमक्या कोणत्या इलाजाने कमी झाले हे आजही कोणी ठामपणे सांगू शकत नाही. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.